पुण्यनगरी अवघ्या महाराष्ट्राची शान, जी परंपरेने सजली तरी नाविन्याची खाण, अवघ्या महाराष्ट्राची शान, धन्य ही पुण्यनगरी अवघ्या महाराष्ट्राची शान, धन्य ही पुण्यनगरी. पुण्यनगरी हे गाणं 2 कारणांमुळे माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. त्यातलं पहिलं कारण म्हणजे या गाण्यामध्ये हेमंत डोमे नाही आहे, कारण इतर सगळ्या गाण्यांमध्ये हेमंत डोमे आहे. आणि दुसरं कारण म्हणजे हे गाणं पुण्यावरचं आहे. बास, जिथे मी राहतो, जिथे मी जगतो त्या जागेवरचं हे गाणे पुण्यनगरी, नाही का? ऍक्च्युली एक शॉट आहे हेमंत. हा पण ते ठीक आहे, तो साईडला कुठेतरी येऊन जातो. बट मी आय नो नाही, पण तरी मी या गाण्यात नसलो तरी मला या गाण्याचा खूप अभिमान आहे, कारण पुण्यावरती एक गौरव गीत आलेलं आहे. हा, तिथे आपलं कुठेतरी एक जुळतं, नाही का? थोडंसं आपलं तिथे जुळू शकतं. हा, तर हे गाणं करावं असं का वाटलं तुला गौतम? मी पण पुण्याचा आहे असं पण नाही, हे जसं नॅशनल अँथम आहे तसं आपलं एक पुण्याचा अँथम आपण याला म्हणू शकतो, नाही का? हो, नक्की नक्की. आणि अनुभवातनं आलेले सगळे शब्द आहेत, त्यामुळे मोस्ट ऑफ देम इतिहास ऑब्व्हियसली नाही, पण लहानपणापासून पुणे अत्यंत जवळून पाहिलेलं आहे, पुण्याच्या कानाकोपऱ्यात फिरलेलो आहे आणि खूप धमाल केलेली पुण्यामध्ये. पहिलं प्रेमही पुण्यात केलेलं आहे, त्यामुळे माझ्यासाठी एक अजून विशेष बाब पुण्यनगरीच्या बाबतीत ही आहे की याचं संगीत केलंय यशवंत देव यांनी. आणि आमच्यासाठी नाना, लहानपणापासून मी त्यांना ओळखतो. जरा मी मोठा झाल्यानंतर माझ्या आईला असिस्ट करत होतो आणि त्यावेळेला साज नावाची फिल्म माझ्या आईने केली आणि यशवंत देवांनी बादल घुमड आहे म्हणून माइंड ब्लोईंग गाणं त्याच्यामध्ये केलं होतं आणि सुरेश वाडकरजीने ते माइंड ब्लोईंग पद्धतीने गायलं होतं. आणि त्या रेकॉर्डिंगला असताना माझ्या अंगावरती शहर आला, आता बोलताना सुद्धा माझ्या अंगावर शहर आलेला आहे. आणि तेव्हा माझ्या डोक्यात हा विचार आल्याचं मला नीट आठवतं की मी मोठा झाल्यानंतर आणि मी स्वतः एक फिल्म मेकर झाल्यानंतर यशवंत देवांचं मला संगीत लाभेल का कधी आयुष्यामध्ये. आणि आय एम सो हॅपी टू से की माझं हे खूप वर्षांचं स्वप्न आता पूर्ण झालंय. सो पुण्यनगरी इज अ व्हेरी स्पेशल सॉन्ग फॉर अस. धन्य ही पुण्यनगरी अवघ्या महाराष्ट्राची शान, धन्य ही पुण्यनगरी अवघ्या महाराष्ट्राची शान, धन्य ही पुण्यनगरी अवघ्या महाराष्ट्राची शान, धन्य ही पुण्यनगरी अवघ्या महाराष्ट्राची शान.